हाताळायचा नाही, समोरच्या संघाला वाट लावायचा. तो गोलंदाज इथे दाखल केला जातोय सुशांत. आणि विक्रांत साबंतची विकेट घेतली का ह्याचं प्रत्युत्तर आता त्याला द्यावं लागणार आहे. सुशांतचा पहिला चेंडू अलिबाग गलिबाग बेलबाग, बेलबागेत पण नाही अलिबागेत पण नाही. चेंडू अगदी क्रीडांगणाच्या बाहेर इथे फेकला जातो. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातो पंच यांच्याकडून. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातो. अतिरिक्त धाब इथे मोजली जाते. गोलंदाजीवरती चाललेली ही दिशा भटकत चाललाय. या वेळेला चेंडू अगदी रोलरमध्ये सापडला. चेंडू गेलाय सीमा रेषा पार, येतोय चौकार. कुठेतरी सामना हा गोपाळकृष्ण मालगुडी संघाच्या बाजूने नीट चढ चाललाय की काय. क्रिकेट आहे, क्रिकेट वरती जर थर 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 हा चेंडू पाठवून दिला जातोय सीमालेन बॉर्डरलाईनच्या बाहेर. सेम टू सेम फटका. मला वाटतं सौरभ दादा मयेकर यांनी लाईव्हचा रिप्लेशन दाखवला नाहीये. ऍक्शन रिप्लेचा नमुना इथे पेश केलाय. विक्रांत सावंत अतिशय सुंदर सुंदर वाकड्या तिकड्या बाळवीचा हिरवा हिरवा पाला, दूर दूर मारेगा विक्रांत सावंत, झुकेगा नहीं साला. हा इथे दाखवून देतोय 3 चेंडूवरती 3 चौकार. विक्रांतकडे ती क्षमता राहिली आहे आणि ती क्षमतेवरती विक्रांत सावंत काय आहे. या वेळेला चेंडू दबाव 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 मध्ये पाडला ही इथे प्रभाव. व्हाईट +1 1+1 इथे धाव मोजली जाते. बाय वन गेट वन इथे दिलं गेलं. फ्री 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 धावा बांधतोय आता. गोलंदाजी भटकला. यावेळी पुन्हा एकदा सलगच्या 4 चेंडूवरती 4 चौकार. नाम तो आता सुनायोगा विक्रांत सावंत उर्फ गोप्या. मला वाटतं ह्या गोलंदाजाला थांबवणं गरजेचं. अजय भूतेने जरी गोलंदाजी केली असती तर सामन्याचं रिझल्ट नक्की. आणि सलगच्या 5व्या चेंडूवरती 5वा चौकार. 6 चेंडूवरती 6 चौकाराचा कारनामा जर केला महेश जे केदार सर यांच्या हातातून 500 रुपये निसटणार का याचं उत्तर द्यायचं. विक्रांत सावंत चेंडूवरती नो बॉल. विक्रांत मगाशी बोललो त्याचा राग घेतला ना वाटतं. सामना जिंकण्यासाठी 3 रनची आवश्यकता आहे आणि विक्रांत सावंत व्हॉट अ बॅटिंग. काय फलंदाजी केली आहे विक्रांत. विक्रांत ओ माय गॉड विक्रांत सावंत लढलाय. काय लढलाय विक्रांत सावंत. मित्रांनो 15 चेंडूवरती 44 धावांची नाबाद विक्रांत सावंत. आणि या स्पर्धेमधला अंतिम विजेता संघ अंतिम विजेता संघ इथे आपण पाहतोय. 6 चेंडूवरती 7 चौकार.